नमस्कार, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आपण आता बघूयात हा लुक मी कसा क्रिएट केला. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी पॉन्ड्सचं लाईट मॉइश्चरायझर वापरत आहे, जे नॉन ऑइली फील देतं तुम्हाला, बिलकुल तुमच्या चेहऱ्यावर ग्रीझी वाटणार नाही. त्याच्यानंतर आज मी प्रायमर म्हणून स्विस ब्युटीचं हे रिअल मेकअप बेस हायलायटिंग प्रायमर वापरलेलं आहे. शेड याचा गोल्डन टिंट आहे आणि तुम्ही लावल्यानंतर इमिजिएटली बघू शकता की चेहऱ्यावर छान असा गोल्डन टिंट तुम्हाला दिसत असेल. खूप छान असा ग्लो चेहऱ्यावर दिसतो. त्याच्यानंतर मेबेलिन फिट मेचं हे मिनी फाउंडेशन मी घेतलेलं होतं. तर 230 माझा शेड आहे. तुम्ही माझे व्हिडिओज पहिल्यापासून बघत असाल तर तुम्हाला माहीत आहे. व्यवस्थित पॅकच्या ब्युटी ब्लेंडरने मी याला ब्लेंड केलेला आहे. हा जो ब्युटी ब्लेंडर आहे हा तुम्हाला वेट करून याच्यातलं पाणी स्क्वीज करून घ्यायचं आहे आणि मग व्यवस्थित फाउंडेशन लावून घ्यायचं आहे. याने तुमचा चेहरा बिलकुल केकी दिसत नाही. त्याच्यानंतर LA गर्लचं हे कन्सिलर मी वापरत आहे आणि याचा जो शेड आहे तो नॅचरल आहे. तर हे मी व्यवस्थित अंडर आईजला लावलं, नाकावर, कपाळावर, चिनवर लावा. जर तुम्हाला फुल कव्हरेज मेकअप आवडत असेल तर कन्सिलर जरूर लावा. तर मी हे पॅकच्या ब्युटी ब्लेंडरने व्यवस्थित ब्लेंड करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मेबेलिन फिट मीची मी कॉम्पॅक्ट घेतलेली आहे आणि ब्रशच्या मदतीने पूर्ण चेहऱ्याला लावली. त्याच्यानंतर छोटा पॅकचा हा कन्सिलर ब्रश घेतला आणि त्याच्या मदतीने मी अंडर आईजला वगैरे ही पावडर लावून घेतली. व्यवस्थित सेट होतात अंडर आईज याने. त्याच्यानंतर ब्ल्यू हेवनचं हे जे आर्टिस्टो आयब्रो पेन्सिल आहे, कलर याचा ब्राऊन आहे, ही मी घेतली आणि आयब्रो मी फिल करत आहे. तर माझा ॲमेझॉनचा हॉल तुम्ही बघितला असेल अफोर्डेबलवाला, तर नक्कीच तुम्हाला माहिती आहे की ही पेन्सिल मी घेतलेली होती आणि याला मागे स्पूली पण येतो. अशा पद्धतीने ब्रश केलं. एकदम परफेक्ट आयब्रो फिल झालेल्या आहेत माझ्या. आता आईजसाठी मी हिलरी रोडाचं हे पॅलेट घेतलं, त्याच्यातला ब्ल्यू शेड घेतला आणि तो मी आउटर व्हीला प्लेस करत आहे. तुम्ही जर वाटलं तर तुमचे आयशॅडो न्यूट्रल ठेवू शकता आणि लिपस्टिक डार्क लावू शकता, पण आज मी आयशॅडो छान ब्ल्यू कलरचा ठेवलेला आहे आणि लिपस्टिक न्यूट्रल ठेवलेली आहे. इथे हा कलर प्लेस केल्यानंतर दुसऱ्या ब्लेंडिंग ब्रशने मी त्याला ब्लेंड केलं आतल्या साईडला. त्याच्यानंतर थोडासा डार्क ब्ल्यू कलर मी घेतला, त्याला पण आउटर कॉर्नरला प्लेस केला आणि तो पण व्यवस्थित आतमध्येपर्यंत म्हणजे इनर कॉर्नरपर्यंत दुसऱ्या ब्लेंडिंग ब्रशने ब्लेंड केलेला आहे. तर तुम्ही बघताय व्यवस्थित आउटर व्हीला आणि अगदी इनर कॉर्नरपर्यंत याला मी व्यवस्थित ब्लेंड केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्रीज लाईनच्या वर थोडेसे शॅडो हवे आहेत. याच्यासाठी मी स्विस ब्युटीमधला हा जो कलर दिसतोय हा घेतला आणि ब्लेंडिंग ब्रशने त्याला व्यवस्थित मी क्रीज लाईनच्या वरती अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे. थोडंसं आउटर व्हीला पण लावलं तरी चालेल. आता मी मेकअप रिव्होल्यूशन लंडन पॅलेटमधला हा एक शिमर शेड घेतलेला आहे. थोडासा ग्रेशमध्ये आहे हा. तर पहिल्यांदा फिंगरच्या मदतीने लावला, त्याच्यानंतर ब्रशच्या मदतीने इनर कॉर्नरपासून मिडलपर्यंत लावलेला आहे. आता लोअर लॅश लाईनला जो मी क्रीज लाईनच्या वर शेड लावला होता तो आणि ब्ल्यू शेड दोन्ही शेड लावून घेतलेले आहेत आणि इनर कॉर्नरला जो मी मिडलवर शेड लावलेला होता ग्रेवाला तो लावून घेतलेला आहे. आता वेळ आहे काजळ लावायची. तर नायकाचा आयम बोल्ड काजळ मी घेतलेला आहे. अपर वॉटर लाईनला, लोअर वॉटर लाईनला लावून घेतलेला आहे. आता आयलायनर स्किप करू शकता इथे, किंवा इथे तुम्ही ब्लॅक कलरचा आयशॅडो लावून थोडासा स्मोकी लुक पण क्रिएट करू शकता. मी इथं लॉरियलचं सुपर लायनर डिओ डिझायनर वापरलेला आहे आणि विंग बनवलेला आहे. त्याच्यानंतर इथे ब्लश लावलेला आहे शुगरचं आणि याचा जो शेड आहे तो आहे पिंक पिनॅकल म्हणून. तर व्यवस्थित ब्लश मी चिक्सवर लावलं आणि थोडंसं आणखीन ब्लेंड केलं दुसऱ्या ब्रशने. त्याच्यानंतर आयलॅशेस इथे मी कर्ल करून घेतलेले आहे. मेबेलिनचा लॅश सेन्सेशनल मस्कारा लावलेला आहे अप्पर लॅशेसला, लोअर लॅशेसला. आता मी सेटिंग स्प्रे वापरत आहे स्मॅश बॉक्सचा, जो मी नेहमी वापरते. लिंक तुम्हाला भेटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याच्यानंतर मी मेबेलिनचा द ब्लश न्यूड्सवाला पॅलेट घेतला. याच्यातले शिमर शेड्स खूप सुंदर आहे आणि हायलायटरसाठी तर एकदम बेस्ट आहे. तर हा शेड मी हायलायटरसाठी घेतला आणि व्यवस्थित चिकबोनवर, नोजवर, चिनवर, आयब्रो बोनला लावून घेतलेला आहे हे हायलायटर आणि आयब्रोजच्या वरती अशा पद्धतीने एकदम मस्त हायलायटर होतं. तुम्ही बघताय चेहऱ्यावर एकदम शाईन वेगळीच आलेली आहे. त्याच्यानंतर मी शुगरचंच मिनी ब्रॉन्झर वापरलेलं आहे वुडी वंडर नावाचं आणि पॅकचा कन्सिलर ब्रश आहे त्याने मी व्यवस्थित कॉन्टोरिंग केलेलं आहे. तर कॉन्टोरिंगचं मी तुम्हाला नेहमी सांगते. हा जो ब्रश आहे याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तुमच्या जॉलाईनला तुम्हाला कॉन्टोरिंग करायचं आहे, त्याच्यानंतर चिक्सवर, नोजला कॉन्टोरिंग करा, फोरहेडला करा. आज मी लिपस्टिकसाठी वापरलेला आहे लॅक्मे फॉरएव्हर मॅट लिक्विड लिप कलर आणि याचा जो शेड आहे नंबर 08 न्यूड ड्रीम. खूप सुंदर मॉफ कलर आहे हा आणि न्यूट्रल शेड आहे. तर माझे आईज ब्ल्यू होते, सो मी विचार केला की छान न्यूट्रल अशी लिपस्टिक ठेवू. एकदम बेस्ट लिपस्टिक आहे, इतकी स्वस्त लिपस्टिक आहे आणि इतकी बेस्ट आहे, मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेल. आणि हा लुक तुम्ही बघताय, मस्त कानातले वगैरे घालून मी रेडी झालेले आहेत. गळ्यात जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही सिल्वर चेन घालू शकता विथ पेंडंट. पफ स्लीवच्या टॉपवर असा लुक खूप छान वाटत होता. माझा जर तुम्ही ॲमेझॉनचा फॅशन हॉल पाहिला असेल तर तुम्हाला माहिती हा टॉप मी तिथूनच घेतलेला आहे, सो त्याची लिंक पण तुम्हाला
तुम्हाला मी देते. तर फ्रेशर्स पार्टीसाठी म्हणा किंवा कोणत्याही कॉलेज पार्टीसाठी म्हणा हा लुक खूप सुंदर दिसेल. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला लुक कसा वाटला. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.